खालीवर मी पी थोडा तुमच्यापैकी बरेच जण मला पोलीस भरतीविषयी पुस्तक सजेस्ट करतात असं नेहमी म्हणत असतं. सध्या मी पुस्तकाच्या स्टॉलवरती आलेलो आहे. पाठीमागे तुम्ही इकडे बघू शकता पैठण गेट, इकडून तुम्ही येऊ शकता आणि इकडे फुले चौक आहे, इकडून सरळ येण्यासाठी तुम्हाला मार्ग आहे. मी इकडे उमदे बुकवरती आलेलो आहे. खाली इथे तुम्हाला दिसत असेल उमदे बुक सेलर, औरंगाबादील सगळ्यात मोठं हे बुक स्टॉल आहे. इथे तुम्हाला प्रत्येक पुस्तक भेटून जाईल. खाली इथे तुम्ही बघून घेऊ शकता. इथे खाली गेल्यानंतर बरेचसे विद्यार्थी तुम्हाला पुस्तक परचेस करताना दिसत असतील.